हे गाइज, माय नेम इज ज्योती अँड वेलकम बॅक टू माय चॅनल फूड बुक्स अँड म्युझिक. आज आपण चिकन बिर्याणी बनवतो आहे. त्याबरोबर रस्सा आणि रायता बनवला आहे. आता आपण बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये आपण बरिस्ता करायला घ्यायचा आहे. तर तेल भरपूर असं घ्या आणि त्यामध्ये असा बारीक चिरलेला असा कांदा त्यामध्ये ॲड करूया. बरिस्ता नक्की बनवून घ्या. बिर्याणीसाठी खूप महत्त्वाचा पार्ट आहे हा. याच्याशिवाय आणि तुम्ही जिरा राईस वगैरे बनवला तर असा बरिस्ता टाकून जिरा राईसवर पण छान लागतो. तर हे आता आपण भरपूर असं एकदमच जास्त तेल घालायची गरज नाही. थोड्याशा तेलात हे बघा, थोड्याशा तेलात असा बरिस्ता बनवू शकतो आहे. आता हा बरिस्ता मी एक ठिकाणी काढून ठेवलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीनं आपलं कांदा तळून झालेला आहे बरिस्ता. आता आपण चिकन मॅरिनेट करायला ठेवूया. त्यासाठी एक अर्धा किलो चिकन आहे हे आणि त्यामध्ये एक 70 ते 80 ग्रॅम दही टाकलं आहे मी. त्यामध्ये एक 2 चमचे आलं लसूण पेस्ट. हे बघा, इतकी आलं लसूण पेस्ट टाकली आहे. आता त्यामध्ये पुदिन्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत मी. एक 10 ते 12 पुदिन्याची पानं. आता हा बिर्याणी मसाला मी तयार वापरलेला आहे. हा बिर्याणी मसाला जो आहे त्यामध्ये केवडा फ्लेवर आहे आणि त्यामध्ये अशी हिरवीगार अशी कोथिंबीर बारीक चिरून आणि आपण जो बरिस्ता बनवून घेतला होता तो असं हे सगळं टाकून घ्यायचं आहे. आणि माझा बिर्याणी मसाला आहे ना, त्यामध्ये थोडंसं मीठ असतं, त्यामुळे मी अगदी थोडंसं मीठ वापरते इथं. तुम्ही जर बिर्याणी मसाला जो वापरत असेल त्यात मीठ नसेल तर चवीपुरतं मीठ टाकून घ्या. आता आपण जे कांदा तळून घेतलं होतं त्यामधलं तेल एक 4 ते 5 चमचे 4 चमचे असं तेल टाकून घ्या. म्हणजे जे आपण काही मसाले लावलेत ते सगळे चिकनला व्यवस्थित लागतात आणि मॅरिनेशन व्यवस्थित होतं. आता त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्या आणि तुम्हाला जितकं तिखट आवडतं तितकं लाल तिखट टाकून घ्या. आणि आता हे सगळं आपण मिक्स करूया. हे बघा, अशा पद्धतीनं तेल कांदा तळलेलं तेल जे आहे ना ते नक्की टाकून घ्या. म्हणजे मॅरिनेशन व्यवस्थित होतं आणि सगळा मसाला किंवा काय असेल ते आपलं त्या ह्याच्यात मुरतं व्यवस्थित चिकनमध्ये आणि आपलं चिकन पटकन शिजायला पण मदत होते. त्यामुळं असं तेल वगैरे लावून हे आता झाकून ठेवूया याला. आता हा तांदूळ आहे बिर्याणीचा. हा मी 2.5 वाटी घेतलेली आहे. ही वाटी आहे, ह्या मापाने मी 2.5 वाटी घेतलेली आहे आणि ते स्वच्छ असं धुवून घेतलं आहे. आणि ते असं पूर्ण पातेलं भरून मी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि हे आता हे चिकन आणि तांदूळ अर्धा पाऊण तास ठेवून घ्यायचं. तांदळाच्या एक 4 ते 5 पट जितकं तांदूळ घेतलं आहे त्याच्या 4-5 पट पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये भरपूर असं मीठ टाकून घेऊया. आता त्यामध्ये थोडेसे तमालपत्र, थोडीशी दालचिनी, एक बदाम फूल आणि त्यामध्ये 4 मिरे आणि 4 लवंग असं टाकून घ्यायचं आहे. तांदूळ जितका जास्त वेळ भिजेल तितकं चांगलं खुलतं ते तांदूळ. आता हे झाकून ठेवूया आणि त्याला उकळी येईपर्यंत इकडं आपण चिकन शिजत टाकूया. आता हे तेल गरम झालेलं आहे, कांदा तळलेलंच हे आहे. त्यामध्ये थोडासा काजू मी भाजून घेतलेला आहे. काजू हा गार्निशिंगसाठी वरून आपण टाकूया. हा वेगळीकडे काढून ठेवलेला आहे मी. आता यामध्ये चिकन टाकून घेऊया जे आपण मॅरिनेट करत ठेवलेलं. हे पण मी चिकन आणि तांदूळ 1 तासभर तरी मॅरिनेट झालं ना, म्हणजे तांदूळ 1 तासभर भिजलं आणि चिकन तासभर मॅरिनेट झालं ना तर खूप छान व्यवस्थित शिजतं सगळंच. हे बघा, अशा पद्धतीनं हे तेलात टाकून घ्यायचं आणि हे असं भाजेपर्यंत याला आता थोडा वेळ झाकून ठेवूया. एकदम मीडियम आचेच्या गॅसवर किंवा एकदम बारीक गॅस करा आणि त्यावर हे चिकन ठेवा किंवा कारण खाली करपू शकतं. आता हे आपण तांदळासाठी जे पाणी ठेवलं होतं ते उकळलेलं आहे. आता ह्या पॉईंटला आपण यामध्ये जे भिजवून ठेवलेले तांदूळ त्यामधलं पाणी सगळं काढून टाकायचं आणि यामध्ये ॲड करायचं. हे बघा, अशा पद्धतीनं यामध्ये मी सगळं तांदूळ टाकून घेतलं आहे. आणि तांदूळ टाकल्यानंतर एक अर्ध्या लिंबाचा रस टाका त्यामध्ये. जे तांदूळ आपलं आहे ते पांढरं शुभ्र शिजतं. नाहीतर आपण जे मसाले टाकलेत त्याचा कलर तांदळाला चढतो. आता इथं आपलं चिकन पण व्यवस्थित असं तेलामध्ये व्यवस्थित भाजलेलं आहे. आता ह्या पॉईंटला मी यामध्ये एक कांदा आणि 1 टोमॅटो मीडियम साईजचे दोन्ही असं मी पेस्ट घातली. आता जी ऑथेंटिक टेस्ट असते बिर्याणीची त्यामध्ये
कांदा टोमॅटो असं बारीक करून पेस्ट घालत नाहीत, फक्त दही घालतात. पण आम्हाला यामध्ये टोमॅटोची ग्रेव्ही जरा असली तर छान लागतं. त्यामुळे असं कोणी म्हणू नका की बिर्याणीमध्ये टोमॅटो नाही जात. आम्हाला आवडतं म्हणून आम्ही टाकतो. तुम्हाला नको असेल तर तुम्ही नका टाकू. फक्त जिथं मॅरिनेशनच्या वेळी दही वापरलं आहे ना, तिथं जरा जास्त दही वापरा, म्हणजे सगळी ग्रेव्ही त्या दह्याचीच होईल. आता हे व्यवस्थित असं कांदा टोमॅटो यामध्ये भाजेपर्यंत आपण थांबूया आणि यावरती आणखी झाकून ठेवूया. आता हे चिकन आपलं शिजायला एक 5 मिनटं किंवा 10 मिनटं लागेल. आता हा तांदूळ आपला असा शिजतोय. आता मी इथं काय करते, मी आता स्मोक देणार आहे म्हणजे कोळशाचा, म्हणजे तंदूर टाईप असं हे यावं खाताना म्हणून. त्यामुळे मी इथं कोळसा असा ठेवते, म्हणजे गॅसची बचत पण होते. हे आता किती रिस्की आहे किंवा व्यवस्थित आहे हे मला माहिती नाही, पण मी तर असे करते. तुम्ही घरी करू नका. आता आपलं हे चिकन ह्यामध्ये शिजलं आहे बघा. वा, किती छान असं चिकन शिजून झालेलं आहे बघा. हे पटकन शिजतं मॅरिनेशन जास्त झाल्यामुळे. आणि आता इथे आपला तांदूळ पण शिजला आहे. मी आता तांदूळ कसा शिजला आहे दाखवते. हे बघा, तुकडा पडला मधून, म्हणजे हा आपला 90% तांदूळ शिजलेला आहे. आणि असाच काढला की बाहेर हा व्यवस्थित शिजतो. हे बघा, आता आपण ह्या चाळणीमध्ये असा हा तांदूळ टाकून घेऊया सगळा. वा, किती पांढरा शुभ्र शिजला आहे बघा. आता आपलं तांदूळ पण शिजला आहे आणि आपलं चिकन पण शिजलं आहे. आता आपण थर देऊन घेऊया. तुम्हाला थर नसतील द्यायचं तर आता हे चिकन आपण शिजवून घेतले ना, त्यावरतीच सगळा तांदूळ टाकला तरी चालतो. मी दोन्ही पण व्यवस्थित शिजवून घेतलं आहे. शिजवून वेगळं वेगळं शिजवून घ्यायचं. ही लखनवी बिर्याणीची म्हणजे ऑथेंटिक हे आहे, रेसिपी आहे. आणि आपण हे जे मॅरिनेशन वगैरे आहे ते हैदराबादी बिर्याणीसारखं करतो. त्यामुळं दोन्ही टाईपच्या बिर्याणीचं इथं कॉम्बिनेशन आहे. ही कुठली ऑथेंटिक वगैरे नाही आहे बिर्याणीची रेसिपी. मला जशी आवडते, मला जशी व्यवस्थित वाटते तशी मी करते. तुम्ही पण अशी नक्की घरी करून बघा. आता मी इथं 2 थर दिलेले आहेत. चिकन सगळं यामध्ये टाकून घेतलं आहे. आणि ह्या चिकनवर ना कोथिंबीर, बरिस्ता आणि काजू टाकून घ्यायचं आहे. आणि लास्टला आपण जे तांदूळ टाकतो ना त्याच्यावरती कोथिंबीर टाकायची नाही, म्हणजे ती कोथिंबीर काळी पडते. म्हणून वरती कोथिंबीर टाकायची नाही. तर चिकनवरतीच कोथिंबीर, बरिस्ता वगैरे काय आहे ते आपलं टाकून घ्यायचं. हे बघा, किती छान असं असे थर लावून घ्या. किंवा नसेल तर तुम्ही जे चिकन शिजवून घेतलं त्यावरतीच तांदूळ टाकलं तरी चालेल. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटतं तशी बिर्याणी करा. हे बघा, यावरती लास्टचा सगळा थर मी राहिलेल्या तांदळाचा देऊन घेतला. किती छान असं तांदूळ व्यवस्थित सडसडीत शिजलं आहे बघा. लिंबाचा रस टाकायला विसरू नका, म्हणजे पांढरं शुभ्र दिसतं. आता यावर लास्टला आपण जे काजू तळून घेतले होते ते मी सगळे टाकलेत. आणि जितका आपला बरिस्ता शिल्लक आहे तितका सगळा आपण आता यावरती टाकून घेऊया. वा, किती छान असं ते दिसतंय बघा. आता यावरती ना जो आपला कोळसा आपण ठेवला होता त्याचा अंगारा झालेला आहे. आता यावरती स्मोक देऊया तंदूरसारखी टेस्ट येण्यासाठी. हे बघा, इथं आता मी हा चारकोल आपला कोळसा ठेवलेला आहे. आणि यावरती एक अर्धा चमचा, अगदी कमी तूप घातला तरी चालेल. मी अर्धा चमचा, म्हणजे हे सगळं चमच्याचं पडत नाही, अर्धा चमचा पडला. हे बघा. आणि आता इथं हे असं पॅक करून ठेवायचं. आणि इथं माझ्या काचेच्या याला ना टोपणाला थोडंसं होल आहे म्हणून मी पीठ लावून घेतलं, म्हणजे धूर बाहेर येणार नाही. किती छान असा पूर्ण बिर्याणीमध्ये त्याचा ना स्मोक येतो. आणि तंदूर बिर्याणी खूप छान लागते अशी तंदूरच्या स्मोकची. माझं चिकन आणि तांदूळ ना पूर्ण 100% शिजलं आहे म्हणून मी आणखी याला गॅसवर ठेवत नाही. आता इथं आपली चिकन बिर्याणी बनवून तयार आहे. एक 10 मिनटं तो स्मोक त्यामध्ये मुरू द्यायचा आणि मग ते काढायचं. तुम्ही चॅनेलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या. आणि अशा तुम्हाला आणखी काही रेसिपी हव्या असतील तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. हे बघा, किती छान असं बिर्याणी बनवून तयार आहे. इथं मी रस्सा बनवला आहे आणि रायता बनवला आहे. मी नेक्स्ट टाईम रायत्याची पण रेसिपी टाकेन. हे बघा, किती छान असं आपली बिर्याणी बनवून तयार आहे. तुम्ही नक्की घरी करून बघा. चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. अशा सोप्या सोप्या रेसिपींसह भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.